तोंडातून एक टॉपकलीच ह्या आपला झटपट कैरीचा लोणचा, कैरीचा सार, भातावर सार आणि हे आपले सुरमईचे काप म्हणजे वांग्याचे काप आणि बाजूक छोटीशी चपाती. झाला रेडी ताट. कैरीचे किती प्रकार तुमका माहिती आहेत सांगा, काय काय करतात? पहिला लोणचा सगळ्यात म्हणजे ताटात म्हणजे सगळ्या जाती धर्मात सगळ्यांमध्ये असतात फेमस लोणचा, लग्न कार्यापासून तर तुमका सांगते ना त्याची रेसिपी पण आहे. झटपट लोणचं ज्या लग्नात गावी त्या कैरीचं जे लोणचं म्हणतात ना, बाकीच पंचपक्वान असली ताटात तरी ती बाजूला, कैरीचं लोणचं वाढ. माझं मी एकदा तसंच केलेलं, भात घेते लोणचा खाऊ जाता बघा, स्वस्त गिरायका वयाचं बोलवा लागला. भात कमी माका पण आवडायचा नेहमी असते वेळी, आता नाही आवडत. जशी जशी डिलिव्हरी झाली आणि खार मीठ कमी खावा असं सांगितल्यापासून मग माका प्रेग्नन्सी मध्ये बाकी कुठले डोळे नाही. लोणचं आता पण कोण म्हणत दुसऱ्यांदा त्या लग्न झाल्यापासून बघते लोणचं लय खाता. सासऱ्याने 5 किलोची बरणी आणल्या ना तर याची 5 महिन्यात होतली खालास. माझा फेवरेट लोणचं म्हटलं, वैनिक म्हटलं आज कैरीच दाखवा, कैरीचं काहीतरी प्रकार दाखवा. कैरी माझी फेवरेट. हा दररोज दररोज नवऱ्याचं फेवरेट, सासूचा बोलणं झाला फार, करूया लवकर कैरीचा सार. आता घेऊया ही सोलून. बरी आगो बरी. माका कसं असं आंबट बघितलंय काय करू केलं की पाणी सुटता आणि पाणी सुटतात जिभे खाली सुटला. दाखवा दाखवा. आता लाळ एवढी गळणार नाही, भार्गवची दाखवू काय? आता बघूया आतमध्ये काय गोंधळ. घे बाय उडीच मारता. नाही बाटच आहे ना, नाही माका वाटलेला साईड वाटच जाडा. तरी पण ठीक आहे, पैसे वसूल. कारण वजनाने कळता ना, शेवटी आंब्याच्या गावातले आम्ही मालवणी. हातात कैरी इली काय इली तर कळता याच्यात किती आहे आणि किती नाही. पण ही वाटता जुना बाटो तयार होय ती काय पूर्ण बाटच झाली, पण ही टाकूची नाही, आपल्या घालूची अवकडत. ती तुमका दाखवतो. हे बघा घेतलंय डबो, उकडण्यासाठी वहिनी डबो घेतले. आता मी अर्धा वाटी खोबरा घेतलाय ना, एवढी बस नाही तर जास्त आंबट होत, पोरा खाऊची नाही. ही उकडून एवढं आंबटपणा नाही रवत ना, नाही मग पूर्ण ह्या काय घालूचा नाही, तुका काढून टाकूचा. पण याच्यात काय आंबटपणा असा तो येऊ दे सारात. आणि हे बघा ह्याच्यासाठी सारासाठी या खोबरा, आपली मूठभर कोथंबीर, 3 हिरवे मिरचे, तिखट घेतलाय म्हणून 3 पोपटी असतील तर घ्यावा. पूर्ण असं पचपचीत चांगलं नाही लागणार ना, जरासं तिखट तर वयात ना, नाहीतर मग तुम्ही खाऊच्यात नाही. आता लाळ गळली तर तोंडात घालू कच वया वय ना, घाला बघू दे. हा आता ही पूर्ण रेसिपी होईपर्यंत काय फोड विरगळायची नाही ना तेव्हा. आता ह्याच्यात घालूया पाणी, बस एवढा त्याच्या अंगा बरोबर फोडायचा. आता हे बघा 3 लिटरच्या कुकर मध्ये खाली जाळीवर ठेवलं भात 2 माणसांचं आणि ह्या आपल्या आंब्याचे फोडे. म्हणजे कसं कैरीच्या साराबरोबर भात पण होय. परत आता ह्याच्यावर डिश ठेवते की त्या बाहेरचं पाणी जाऊ नये, चव जाता म्हणतात ना. हे का म्हणतात 1-2 याची बचत. आज वहिनीची जागा भार्गव चालायचा गाणं गातोय. आता हे झटपट कैरीचा लोणचा कुकर होय सर, खाली वेळेचा उपयोग करू शिका होय तर. कुकर वाटतं प्रेशर पकडूच लागतात, त्याच्यामुळे जरा वाईज खोलूच लागतं. हे जुने कुकर झाले ना की अशी आयडिया सगळ्यांना करूचे लागतात. ते मी आता केलंय तरी पण नाही प्रेशर पकडणार. थांबा परत एकदा, नाही तर म्हणतात ब्लास्ट होय तिसरच शूटिंग करता करता. असे छोटे मोठे टिप्स तुमका होय काय होय तर सांगा कमेंट मध्ये, नक्की देतलो करतो. 3दा-4दा मी हा जुगाड केला. आता बघते का कधी प्रेशर येतो. बघा असं जुगाड करूच लागतं, पण प्रेशर चेक करू ना, नाहीतर धडाम होय. थांबा दाखवूया तरी झटपट. बोलता बोलता मी कैरीचे फोडी करून घेतले लोणचे दाखवते. या झटपट कैरीचा लोणचा ना गावच्या पंक्तीत असता, लग्नाच्या पंक्तीत आणि घरात पण असता. कैऱ्यांका सुरुवातीने की वाटेत आपले घ्यायचे आणि गपचूप एकट्यांती वाटी आपल्याच पुढ्यात आहे ना. हे बघा असे फोडे करून घेऊ. आता वाटूच्या आधी ह्या कित्या करते माहितीये, ह्याका जरा तेल मीठ मसाला मुरा तरच त्या कैरीची चव लागतं. म्हणजे तोपर्यंत आपला कुकर होतलो, भात होतलो, कैरीचा सार होतला आणि काय त्याच्या बरोबर तापण होतला. आता तुमका दाखवायचं काय सरप्राईज रायता. आता आधी घालूया मीठ, चवीचो राजा.
आणि नंतर घालूया आपलं लाल मसालो. तुमका हवं तर लोणच्याचा मसाला पण घाला. हे बघा दुसरी शिट्टी झालेली अशा प्रकारे टाइम वाचलो आणि भरपूर सारा तेल. आता मी 1 चमचो घातलाय आणि हो दुसरो. आधी बघूया ढवळून काय होत आता, मग आणखीन घालूया. मग आता मसालो कमी पडलो वहिनी. हा घ्या वरसून घाला. हा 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 हाय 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 घे बाय. आता परत ही पोड घालू बाई. घाला घाला. असं म्हणतात मारू सारख्या नाही, आत्मा मारू सारखी नाही. हा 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 बघा कसं लागलो प्रत्येक पोळी कोटिंग झाला. हा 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 झटपट. आता हिला की नाही नक्की सांगा पाणी तोंडात. चला आता होता बंद करा. आता ना या कुकरात जरा चपकवचा लागताला. बिचाऱ्याची दशा बघा कशी झाली. तो एक व्हिडिओ करूया. हा बरोबर करा. नाही तर खाली कमेंट टाकतले तुमचं कुकरात वाईज घासा. घाला घाला घाला. नाही बाई एवढा. मग एक पोड तरी घाला. आता इच्छा झाली ना. आधी मुरान दे गो. मुरान दे ना. हा चालत मुरान दे. हिरोईनी कसे तोडून टाकायचे बिचारी हिरोईन. आणि हे 3 मिरचे आणि हे 7-8 8च होत. 7-8 आज परफेक्ट प्रमाण सांगितलं. आणि हा आपला खोबरा. अजून याच्यात एक ट्रिक आहे ना, जाडसर करू. हा ती नंतर दाखवतो. नाही तर तुम्ही नंतर लावायचा असता. व्हिडिओ सोडून पळत. हा आधीच नाही सांगणार नंतर. आता या वाटून घेतोय. हळद टाकलास तरी चालत, नाही तर फोडणीत टाकलास. मी टाकून घेते हळद. आता ही घालते मी पाव चमचा हळद. वाटणातच घालू बाई, नाहीतर ना आडूक खरंच लागतात. हा सारात फोडणीत घातली की मग त्याची टेस्ट जाते. आता ह्याच्यात जेवढा पाणी लागत तेवढा मी एकदम बारीक वाटून घेतलंय. खूप बारीक वाटायचं नाही तर सार घशात खेपतला. हो खोबरा खेप सार नाही. सार ताच म्हणजे सार करते खातलं ना, खोबरा खातलं काय. बघा पाणी घालून घालून या वरचाच दाखवते. झाकणातला थोडा जाड असतात म्हणतात ना, पण एवढा बारीक पातळ वाटून घ्यायचा आहे बघा. गणगोळी गंधासारख्या सासू बोलता गंधासारख्या वाटा. हा ह्या बघा खूप आठवण येतात. आता वैनिक काय ह्याच्यावर कापूक जमाना ते सांगतात. मी विळीत बसते. मी म्हटलं नको मीच पातळ पातळ कापते. बघा असं धरून काय घेतलंस ता तरी दाखव. हे बघा हे गाडीवरनं मी घेतलं ना, त्याने वजनावरून मला ह्या वांग्या दिल्या. 20 रुपयाचा एवढूसा वांग्या. मी म्हटलं नुसती कैरीचा सार कसा खातलंय आणि त्याच्याबरोबर वहिनीची स्पेशल लोणचा तर असा, पण आमका मागा ही कापा आवडतं वांग्याची. तर वहिनीक म्हटलंय चला त्याच्याबरोबर घेऊन इला. कोंबो घेऊन इलाय कापू. म्हटलं घरातच कापूया चला. आता हे बघा ही पातळ पातळ असे कापू आहे, पण एखादा पाण्यात घालूचा लागता, नाही तर ही पडतली काळी. आता पाण्याची डिश बाजूक घेऊ होती. किती घेतलं नाही बाऊल. भार्गवच्या वळणात विसरलाय. जाऊ नये काय नाही, लगेच नाही काळी पडायची. एवढी बस झाली, जास्त नको. याची वांग्या म्हणतात वातूड असतात म्हणून मी या बऱ्याच दिवसांनी खाते. आज ही बघा अशी कापून ह्यांका पण पाण्यातच टाकूचं असतं, नाही तर ही काळी पडतली. हा आता ह्या वांग्याच्या कापात ना वाईच मीठ घालूया, म्हणजे कापण लागत ना. बरोबर काय नाही. आपण बटाट्या कशीच लावतो, पण या असा पाण्यात घालूया. आता नंतर काढूया तेव्हा पण मीठ लावतो. थोडा वेळ रापसाठी तो बरा. बघा बघा मीठ टाकल्या टाकल्या कसा राप येलो बघा. पाण्याचा कलर बघा लालट झालो थोडं. म्हणून ह्याच्यात मीठ टाकूया. ही आमची टीप. चलो कुकराला एक दिवस चकाचक करावं वहिनी. फक्त ढाकणच आहे चकाचं. हा ना, बाकी सगळं रापला त्यानंतर दाखवतो. मस्त काय उकळल्यावर सुगंध येलो बघ. कसलं येलो सांग. कैरीच्या पन्न्याचं वास येलो ना. आणि आता ह्या आपलं भात जावणे तो नको. भात किती तरी पण दाखवते बघा शिजलो. आता या भुतूर डिश मधलं पाणी जायत आधी चमचा नुकलू गोया. अरे बापरे या बघा गेला खाली पाणी. शिजलो का नाही मस्त बघा. भात शिजलेलं बघायचं कसं धप धप शिजलो. थांबा काम केलं मी. कसलं रे हे काकी जाऊ नको. अरे कुठे जाऊ नको, मला व्हिडिओ शूट करायला नको. इथे इथे हॉल मध्ये जाऊ नको. भार्गव बघेल रडेल. मी म्हटलं हे काकी जाऊ नको, शूटिंगला जाऊ नको असं म्हणतो की काय. बघा टोप घासून घेतला. आता बहिणीचं एक स्पेशल कोट आहे. काय म्हणतायत माहितीये काय. सासूक आवडतं कैरीचा सार.
म्हणून सासूक आवडता फार हा. कैरीचा सार. हा सासूक आवडता फार कैरीचा सार. माझी तर ओळख, माझी आवड निवड कोणाला माहितीच नाही. जाऊन दे, बघा जाऊन दे. तुम्हीच सांगा आता का याची आवड निवड किती माहिती नाही ती. पहिलीच काय ती माहिती आहे ना, कसुरी मेथी. चला आता घालूया फोडणी. चला टोप तापलो. जरा ही भांडी आता गोरी करूची टीप दाखवाच, काय म्हणताय? होय हा? होय. म्हणूनच ती थोडीशी काळी ठेवली आहे ना, की तुम्ही टीप दाखवत नाही म्हणून. काय म्हणता? त्याच्यासाठी आधी काळी ठेवू ठेव वहिला, नंतर तो व्हिडिओ शूट होतो ना. तसा कुकरचा झाकण घासलं, कुकर ठेवलं घासून. कोणाला सांगू नका, हसतेच सगळी. आम्हीच असतो ना पोटभर. हा, चला आता हे लसणीचे पाकळे चेचून घेतले, वाटते तशी घातलेलं. आणि यो कढीपत्ता मग असं मोडून घालूक लय आवडतं बघा, असो आहे ना. असो. आता जिरा आणि मोहरी तर वया. मोरी मी आधी टाकत नाही, नंतर ती खराब ना म्हणून आधी लसूण टाकलंय आणि जिरा. आणि अर्धा वाईज चमचा. आपला ह्यांची जोडीदार अजून एक गोष्ट असता, हिंग. कच्चा खोबरा बादना नाही म्हणून टाकूया हिंग. खोबरा पण बादता हा, कच्चा. म्हणून आधी हय भाजूक वया. अरे काय काय बादता आणि काय काय नाही, त्याच्यावर एकदा व्हिडिओ करा. गॅस करूया बारीक आणि आपण जर वाटून घेतो त्या घालूया. काय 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 बघितलं, ढकलले सरोजात आणि ठेवले झाकण. त्याने काय काय होता माहितीये, ती फोडणी आतल्या आत ना तो आरोमा छान राहता. काय बोलता. गॅस बारीक हा, फोडणी दिल्या हातात झाकण तयार ठेवायचा. मी ठेवलेलं आहे पण मध्ये तिला सरोज ढकललंच मी. ढकला काय मी ढकलले हो बाजून. तेच सांगते, सगळं ढकला झाले. आता उघडा. आता उघडूया. वा बघितलं, आणि उघडल्यावर काय येईल तुका? सुगंध, मस्त खमंगपणा येलो ना फोडणीचं. होय होय. काय वहिनी, आज तर मी तुमच्या प्रेमात पकडा. बघा जाऊबाई पडली प्रेमात. होय, कैरीच्या साराच्या म्हणजे कलर इलो त्याच्या. हा नाही, कैरीच्या साराच्या पण, तुमच्या पण. चला आता काय करूया, ह्या हा ना त्यातली बाट आपण बाजूक काढूया. नाही तर कडू तुमका वही असत ना तर सारं तशीच टाकलं चांगली तरी लागतात. चालत. ही बघा मी टाकतोय आणि चांगली ह्या लागतात. ह्या घोटून घ्यायचा असा डावला. जशी तशी डाळ शिजली आती शिजाळली आ. शिजाळी मध्ये. ही बघा चांगली मेल्ट झाली एकदम मऊसूत. फोटोची पण गरज हा, नाही. थंड झाली तर चालत, हातान हे करा. काय ह्या काय तुमच्या हातात. हा. तेल उडाला नाही तर लसणीची साल असतली. होय, होय. ही काय मोरी होय उडाली बघा, जिरा मोरी. आता एका घोटल्यावर घालूया. हा, आता ह्याच्यात किती पातळ आणि किती जाड होई तुमच्यानुसार पाणी घाला. हे बघा, गृहिणी असा मिक्सरचा भांडा धुवून घालता की नाही? होय, घालता. कमेंट मध्ये सांगा. गॅस फास्ट करूया आता. कढई. हा, आता पाणी घातला ना, मगाशी फटफटत होता ना खोबरा. फोडणी तोंडात घाशात. पण फोडणी मस्त बसली ना, खमंग. होय होय, त्याच्यासाठी माका ढकलल्यात. विसरायचंय नाही आता. ही आयडिया होई, फोडणीची टिप समजा नाही तर आयडिया समजा, पण अशी टिप करून बघा. आता होय ना, ही उकळी येऊक द्यायची नाही. उकळी येऊच्या आधी आपल्याला काय घालूचा? बेसन नाही तर तांदळाचं पीठ. तुमका काय गव्हाचं पीठ लावचा आता आपण लावा. मी बेसन लावते, बेसनात थोडी चव भारी येता. जसं आपण दह्याच्या कढीक लावतो. एकच चमचा घेतलाय मी, जास्त नाही. पण त्याचे गुठळे मोडून घेऊ. हा, तसे गरम कढीमध्ये गेल्यावर आपोआप मोडतात. तरी पण आपल्याला सवय झालेली आहे ना ती गुठळे मोडूची. हे बघा, ही आता परताक लागली कढी. काय करूक लागली? रट्टामट्टा परताक लागली, हळूहळू परताक लागली. म्हणजे आता खोबरा असा ढकलूक लागली. हा, मग आता काय करायचा? जय परातता थयच असा या बेसन टाकायचा आणि ढवळायची. घंटी वाजवायची. केवढ्या जोरात वाजवला. तान डाऊन उचललंय ना. बघा आता त्याका जरा घट्टपणा येलो लगेच. आता येतलो चवीचो राजा. आपल्या चवीनुसार कमी जास्त मीठ टाका. कमीच खाया, बीपीचा त्रास असतात तर. आता सासूक आवडता म्हणून आम्ही हातचा राखूनच घातलंय.
नाही मागा प्रेग्नेन्सी मध्ये इल्ललो बीपी. येता मग आणि लोणचा खाता काय नाही आता पण लाईफ आहे. बस ना. हा बस. ही बघा बाट ठेवलंय मी, काय तो आंबटपणा रवान दे. मग अशी ऑफ कॅमेरा सांगले ना वैनिक मीठ हातचा राखून कमी घाला कारण बीपी वाढता. कारण माझं मी तुमका सांगलं ना माझं प्रेग्नेन्सी मध्ये ना बीपी इल्लेलो तेव्हापासून माका लक्षात डॉक्टरांनी सांगितलेला मीठ कमी खावा. मीठ लय सांडता. हा सांडता म्हणजे जेवणातच जास्त. आणि या आता मिठाचा सांगता लोणच्याच्या कारात काय असतं पण ते कधी कधी तो एक चिटिंग डे असता ना तेव्हा थोडस चिटिंग करून घेऊ की नाही. बरोबर काय नाही. आता असं सुगंध घ्यायचा आणि आता बीपी गेलो. हा सुगंध घ्यायचो. त्याच्यावर काय कळतं मीठ लागला की नाही. लोणचा बघूनच खाली येतात रे बाबा. लवकर लवकर कापतोय लवकर लवकर करा आणि लवकर लवकर खाया. आता ही झालेली असा कैरीचा सार त्याच्यावर आपला भात तर अगोदरच रेडी हा तयार असा. आणि लोणचा झटपट लोणचा. पण अजून एक गोष्ट रवली ना मगाशी मी तुमका दाखवली ती कोंबडा कापल्यांचा त्याला गॅस घालवते कोंबडा 20 रुपयात गावला. रटामटा कड इलो बेसन लावल्यावर कड इलो ना तर चालता. जर तुम्ही फुटासार असाच बिना पीठ न लावता केलास तर पातळ होतला कड इलो तर. मग जेव्हा कड येता परातता तेव्हाच गॅस घालवायची. सुरमई फ्राय सारखी आज वांग्याचे कापा फ्राय करतो. हसाक लागला म्हणजे म्हणतील हे परवानगा झाला काय वेजात सगळं नॉनव्हेजचं नाव देतात. रवो घेतलाय आणि हो मच्छीचो मसालो. मच्छीचो मसालो विचारतात. तो मच्छीचो मसालो मी मागे टॅमॅटोच्या सारात परत मच्छीच्या सारात सांगितलेलं होय. शंकेश्वरी मिरची घ्यायची तिखट होई तर थोडी तिखट मिरची घ्यायची. तुमका जर सारात तिखट होई आम्ही तर शंकेश्वरीच वापरतो. आता थोडासा मीठ चिवरते कारण मगाशी आपण मिठाच्या पाण्यात टाकलेलो त्याका काय चव त्याच्यामुळे बघा कलर बघा तसंच काळी नाही पडली. आता थोडासा मीठच घालते कापांका. आपल्या बॅटर मध्ये पण घालूचा. ही थोडीशी हळद आणि थोडा लाल तिखट. आता हे असं चोळून ठेवला ना म्हणजे त्या यांका पण लागून राहात. आणि चव पण फेवरेट माका बोलायता ये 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 माका मगासपासून बोलायता. माका लांब ठेवलंय आणि वांग्यांका जवळ केलंय. चला या बाटलीचा ह्यो उपयोग बघा असा तेल वतूक गावता. आणि ही बीपीए फ्री बाटली. बीपीए फ्री प्लास्टिक पण बीपीए फ्री. आता ही एक एक काप अशी घ्यायची. ह्यो रवो आणि आपलो मसालो. हा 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 तुमचा डायलॉग. हा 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 हा. आणि घातला आता तव्यावर. बघा टेक्निक. तो तापलो काय बघा. तेल सोडली मच्छी. तेल तापला. बाय बाय. किती होत रे 4-5 एका वेळेत. मोठे आहात ना. 6-7 येतले. गोल फुल येतला. फुल येतला ना. आता या बघा वांग्याचं फूल तयार केलंय मस्त. हातावरचं रवो पण शिवरतय आणि गॅस करते थोडी मोठी की त्या बाजूची जी होत फुलांची पाकळी त्याका पण धग लागू होय. होय नाहीतर मधलाच शिजताला. आणि तेल आता ओढून घेतल्या ना मी जेवढा ओतलेले तेवढा आता कडेने असा सोडू पया. पाकळी तर लयच कडेनेच इलियत म्हणून जरा कडेने या बघा नीट लक्ष देऊन सोडतय. हळूहळू आता जास्त सोडला जाईल. आधी मधल्याक ती लगेच शिजतात असा काय नाही. जसा लक्षात ठेवून तशी परतते बघा. ह्या दुसरा घातलेला आहे आणि ह्या तिसरा आणि होय ना असा इलय. बघा गृहिणींका जेवण बनवताना किती काय काय गोष्टी लक्षात ठेवचे लागतात. असं काय नाही. मी माझ्या आपल्या पद्धतीने ही माझी पद्धत. तुम्ही करताच ती माका माहिती नाही पण मी असाच जो पहिलो टाकलो तो पहिलो शेकतलो ना मग त्याका तसंच नंबरानुसार परतूक वया. असा दाबून दाबून जरा वायच फ्राय करूया. दाखवा. हे बघा असा. हा असा. मच्छी सुद्धा अशीच दाबू होई नाही तर कच्ची खाशात. बघत एका कळता कसा काय माहितीये. ह्या साला ना एकदम डार्क होतला आणि एकदम कडक असतात ना आपली ती नरम पडतली. नाही परतला नाही शेकला.
आता एक आयडिया करायची, या मधल्या बाजूक करायचा आणि ही अशी सरकवायची. ही बघा सगळ्यांका मध्ये आणून आणून ही पाळी करायची. याचं तसं प्रकार झालोय बघा. साल झाली काळी वांगी कलरची, मधला शेकताच शेकता, कारण ह्याची आच असता मध्ये. आता शिजला की नाही, पहिली टीप झाली, सालीचो कलर बदलता. वांगी कलरचो कुठलो होतलो, यो बघा कुठचो झालो, ब्राऊन कलर. आता माका तळे दिसता, तुमका कॅमेऱ्यात कितपत दिसता तुम्ही सांगा. आता ही 3-4 वेळा मी अशी अलटून पलटून घेतलंय. थोडे थोडे थेंब पण घातले तेलाचे. थेंब म्हणजे काय, चमचो चमचो तरी बघा तेल किती वळल्या ना त्या वांग्यान. आता आपण शिजली की नाही बघायची. एक सालीवरनं तर कळला, आणि हा असा घ्यायचा. हे बघा पटकन चमचो जाता आणि मऊ लुसलुशीत होतला शिजल्यावर. आता काढून घ्या. काढून घेऊया. या मधला होता त्याकाच पहिला काढलाय, त्या शिजला होता. हा हा हा. चला सगळा आता आपला झालेला. जेवणाची वेळ सुद्धा झालेली आहे आणि माझ्या पाण्याची पण वेळ झालेली आहे. लपलंय काय हाताखाली, तोंडातून एक टॉप अकलीच. ह्या आपला झटपट कैरीचा लोणचा, कैरीचा सार, भातावर सार, आणि हे आपले सुरमईचे काप म्हणजे वांग्याचे काप, आणि बाजूक छोटीशी चपाती. झाला रेडी ताट. आता लिंबू पण ठेवलंय की त्या लिंबू आहे ना, लिंबू ह्या कापांवर पिळून भारी लागता आहे ना. तसा आंबट सार हाच तरी पण हा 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 हा. कोणा कोणाक आवडता नक्की सांगा. माझ्या तोंडचं पाणी सुटणार हे कैरीचं झटपट लोणचं, कैरीचं सार माझ्या सासूबाईचा. अरे जेवणाचं ताट किती पण असला आणि त्याच्या बाजूला लोणचं असलं ना, तुम्हीच सांगा. परिपूर्ण होता ताट. परिपूर्ण. लोणचा पापड त्या कढी बरोबर. अशी ही रेसिपी तुमका कशी वाटली ती सांगा लवकर जेवता. आणि त्याच्यानंतर परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमच्या पण तोंडात पाणी येत असं तर आता झटपट जावा बाजारात आणि लोणचा घेऊन, लोणचा नाही घेऊन या. लोणच्याच्या गावात सोडूचा नाही, गावात जाया आणि तिथून कैऱ्या घ्या. आणि गावात हस तर काय तोडा दारातले. होय, आणि झटपट बनवा. आणि परब किचनच्या खाली कमेंट मध्ये सांगा खय बनवल्यात. घरा इतर मुंबई, गावात, कॅनडा, युरोप, अमेरिका खायला बघताच ते आमका नक्की सांगा. आमका लय आवडतं तुम्ही सांगा. चला जाऊया. आता वहिनीचा पाणी जाईल. नेहमीप्रमाणे आमचं परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब. नेहमी हसत राहा, खात राहा, कैरे आणत राहा. होय होय. बाय बाय.